नमस्कार, राजश्री किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण आपल्या किचनमध्ये चाकवतची भाजी बनवणार आहोत। तर चाकवतची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक जुडी चाकवत घेतलेला आहे आणि तो निवडून घेतलेला आहे। त्याची पाने आणि कवळे देठ आपण इथे घेतलेले आहेत। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाने आणि देठ आपण इथे घेतलेले आहेत। तर ही भाजी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे। आपण ही भाजी कुकरला शिजवून घेणार आहोत। मी इथे भाजीमध्ये घालण्यासाठी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पावटा घेतलेला आहे। तर पावटा माझ्याकडे फ्रेश नव्हता म्हणून मी फ्रोझन पावटा इथे वापरत आहे। कुकरमध्ये आता आपण ही धुवून घेतलेली चाकवतची भाजी घालून घेऊयात। तुम्ही ही भाजी पातेल्यामध्येही शिजवून घेऊ शकता। आता आपण या भाजीमध्ये धुवून घेतलेला पावटा आणि शेंगदाणे घालून घेणार आहोत। तर मी एका वाटीमध्ये हे दोन्ही एकत्र असे घालून घेणार आहे आणि ही वाटी मी इथे कुकरमध्ये एका बाजूला ठेवून देणार आहे। तर अशा प्रकारे ही वाटी आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे आणि आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत आणि झाकण लावून ही भाजी आपण 2 ते 3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत। आपण इथे कुकरला 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। तर आता आपण गॅस बंद करून ही भाजी थंड करून घेणार आहोत आणि त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत। तर मसाला तयार करण्यासाठी मी इथे आले, लसूण, मिरच्या आणि जिरे घेतलेले आहेत आणि त्याचे अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेले आहे। कुकर आता थंड झालेला आहे। तर आता आपण याचे झाकण खोलून याच्यातील ही वाटी काढून घेऊया। तर तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे आणि पावटा किती छान असा शिजलेला आहे। तर आता आपण ही भाजी थंड करून घेऊयात। एका मिक्सर जारमध्ये थंड झालेली ही भाजी काढून घेऊया आणि मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून आपल्याला ही बारीक अशी वाटून घ्यायची आहे। तर झाकण लावून ही भाजी आपण मिक्सरला वाटून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता वाटून तयार झालेली आहे। अशा प्रकारे भाजी आपल्याला वाटून घ्यायची आहे। एवढी बारीक अशी पेस्ट आपल्याला त्याची तयार करून घ्यायची आहे। कढई आपण गरम करून घेतलेली आहे। आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊयात। तेल गरम झाले की आपण याच्यामध्ये जिरे टाकूया, मोहरी टाकूया आणि बारीक चिरलेला लसूण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत। तर मी इथे 7 ते 8 लसूण असे बारीक कापून घेतलेले आहेत। तर तेही आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात। लसूण आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता आपण यामध्ये हिंग टाकून घेऊया। तर पुन्हा आपल्याला हे सर्व थोडं परतून घ्यायचं आहे। लसूण लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। तर लसूण आपला लाल झालेला आहे। तर आपण तयार केलेली ही पेस्ट आता याच्यामध्ये घालून घेऊया आणि ही आपण व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून घेणार आहोत। तर हे मसाले व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। हळद टाकून घेऊयात आणि हे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत। चाकवतच्या भाजीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे। तर या भाजीमध्ये फॉस्फरस, आयर्न, मिनरल आणि विटॅमिन ए आणि विटॅमिन सी असते। तर प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये या भाजीचा समावेश केला पाहिजे। तर आपले मसाले 2 ते 3 मिनिटं छान असे परतून झालेले आहेत। आता आपण याच्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेली चाकवतची भाजी याच्यामध्ये टाकून घेऊयात। मसाल्यांमध्ये भाजी मिक्स करून घेऊयात आणि कुकरमध्ये आपण भाजी काढून जे पाणी शिल्लक राहिले होते ते पाणी आपण मिक्सरच्या भांड्यात घालून ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत। तर तुम्हाला जेवढी पातळ भाजी हवी आहे तेवढे पाणी तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता। तर मी एवढेच पाणी घालून घेतलेले आहे। तर आता हेही आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे। मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे। आता शिजवलेला पावटा आणि शेंगदाणे याच्यात घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात याच्यामध्ये आणि हे सर्व व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। आणि आता आपण याच्यामध्ये 2 टेबलस्पून
मी इथे बेसन घेतलेले आहे तेही याच्यामध्ये घालून घेऊयात आणि हेही आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बेसनच्या गाठी भाजीमध्ये व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर याला एक उकळ आणून घेऊयात आणि उकळ आल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी 4 ते 5 मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे आणि अधेमध्ये झाकण खोलून आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. तर 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. तर ही भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त रहा.